मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे श्रीगुरुं दीनतारिणं परमानन्दमाधवम् अमज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। हरे कृष्ण। सो आज आम्ही म्हणू ॲक्च्युली 12 महाजन कोण असायचे तांगेल विषयान मस्त पुरे उलयता लेकिन मनु म्हळ्यार एक व्यक्ती हे पुरे पोस्ट आता इंद्र म्हळले एक पोस्ट इंद्र म्हळले एक पोस्ट ने आता पोस्ट दिवची कसं लायक आणि पोस्ट असची कसं लायक आता आम्ही चरडुवा करताना मुख्य जावन प्रोजनी हे जगत्यांतो ब्रह्मान जन्म येताना ब्रह्माल मुख्य कार्य कसं नाही जगत सृष्टी मात्र नाही सृष्टी जत्तरी मागीर तंतु प्रजा प्रजा येवक सृष्टी जत्तरी आता प्रजा सृष्टी करचे चरडू करचे ते एक सान विषय नाही इत्याक इथे मला संस्कार आता आमगेल हंतु एक लायक लेक्चर दिलेलं असा दुर्तकर्मा प्रभून आम्ही कोणाही देवस्थान वतना पूज करताना तुगेला राशी कसं नाही आणि तुगेला गोत्र कसं नाही म्हणून घेताची तर गोत्र म्हणताना तो गोत्र मला कसं नाही गोत्र मला अर्थ कसं नाही आता मी देवस्थान वतना सांगताची इವರು ಈ ರಾಶಿ ಈ ಗೋತ್ರ म्हणून गोत्र मला कसं नाही गोत्र म्हणारी मन उलदोकुनु खंची ऋषीन क मनून जन्म दिला पडा त्या ऋषी कसं नस त्या ऋषीला परिवारांतू आम्ही जन्म घेतला म्हणारी मेगेले गोत्र कंश गोत्र म्हणून आता कंश गोत्र कसं नस आता कंश गोत्र म्हणारी खंची ऋषी ब्रह्माला दखून जन्म घेतला पडा मनुला दखून ತಂತುಲನ ಮಿಗಲ್ ಜನ್ಮ ಜಲ್ಲ म्हणून तशींची ಕೆಲವು ಜನಾಲ ಅಗಸ್ತ್ಯ ಕೆಲವು ಜನಾಲ ಗೌತಮ ಗೋತ್ರ ಶಾಂಡಿಲ್ಯ ಗೋತ್ರ म्हळारी शांडिल्य ऋषी दोकोनु तुंगेले परिवारानं जन्म घेतला म्हणून त्यांगेल गोत्र ಗೊತ್ತಾ तिला कसं म्हणचे आमगेला ना ಇವರಿಗೆ ಗೋತ್ರವೇ ಇಲ್ಲ म्हळारी त्याची परिवार ಗೊತ್ತला ते बारी डेंजर ते आता गोत्र म्हणताना कसं जाता ताजी संस्कार त्या रशियन केलेल्या तपस्य कसं नस आता पुढे ब्राह्मण म्हळार विंगड नमने ब्राह्मण आशिल्ले त्रिवेदी चतुर्वेदी होत्र वाजपेयी म्हळार एक नमने यज्ञ करचे एक नमने पूज करचे हे पुरे तांगेले आमगेले आम्ही जन्म घेताना आम्ही केलेलं कसं कर्म असं पुढल्या जन्माचे आम्ही कसं कोण घेतला आमगेल माइंड कशी म्हणारी आम्ही पुढली पाप पुण्य कसं केलेलं असत तसं नमने एक मेंटॅलिटी आणि सेकंड कसं म्हणारी आमगेले लिनिएज आणतो आनमान आमगेल ऋषीन त्यांनी कसं त्या बीज घालला पडा ते ಒಟ್ಟು ಜಾವನು ಆಮ್ಗೆಲೆ पर्सनॅलिटी ಬಳಲೆ फायनल येता आता मुख्य पॉइंट हांव सांगकी कसं म्हणारी आम्ही प्रज करताना चरडू करताना ते चरडू सात्विक जावन देवाले भक्ती का अनुकूल जावचे चरडू जाव का इथं म्हणारी आम्ही भागवतान पळयता कसं म्हणारी हिरण्यकशिपूल पूत कोण
प्रल्हाद ते बाय मिस्टेक कशी सांगतात ते हिरण्यकशिपून गर्भदान संस्कार करत असताना बायल्या वाटो त्यातून कंचकी एक पक्षी भायर बशिलके त्या रूमा भायर झाड्डारी एक पक्षी बैसून नारायणा हरी म्हणून सांगता आशिल्ले तेन्ना ते गर्भदान संस्कार करतना हिरण्यकशिपून ऐकलके त्यांची वेळा तशी गर्भदान संस्कार करताना देवाल नाव ऐकताना ते चरडू कसं झालं दैवाल भक्त झालाय देवाल भक्त झालाय हे कितले इम्पॉर्टंट की आम्ही चरडू करताना गर्भदान संस्कार कोरका म्हळाल खंडित आम्ही फॉलो केला आम्ही मेगेल बायलेन ट्राय केल्या सो आमगेले दुव आम्ही कसं ते कसं म्हणतात ते एक चांग दिसारी संस्कार केला निमित्त ते लक्ष्मी देवीन जन्म झाला तेचे दिसान 3 जन्म झाला मागील पुत्ताक मोक्षदा एकादशी ते संस्कार केलेले ताण जलल दिसू पुत्रदा एकादशी एकदम आश्चर्य झाले पुत्रदा एकादशी ताण जन्म घेतले तस जाताना एकदम डेट्स सिलेक्ट करचे टाइम सिलेक्ट करचे बारी इम्पॉर्टंट आता या पूर्ण कसला सांगतास म्हणारी प्रजापती मनु प्रजापती प्रजापती मला खाली एक सरनेम नाही प्रजापती प्रज येऊचे प्रजापती तो मनु इज ए प्रजापती जगत सृष्टी करताना सत्व गुणांतू प्रज येव का जलारी ताजी कारण कोण फर्स्ट कपल आमगेल भागवत स्टार्ट करताना फर्स्ट कपल कोण असं इट इज फर्स्ट कपल मनु आणि शतरूपा मनु आणि शतरूपा मनु म्हणणारी आमगेले प्रज मानव प्रज येवचे मानव मनु मनुला दोकून मानव जन्म घेवचे त्या पोझिशन भारी इम्पॉर्टंट म्हणून ब्रह्माला दोकून फर्स्ट ब्रह्मान कोणा सृष्टी करचे प्रजापती प्रज सृष्टी करचे तसल्यांक ब्रह्मान जन्म दिवचे प्रजापती मागीर प्रजापतीन मुखावयल सृष्टी करचे तस जावन मागीर तंतुल्यान ऋषी आनी पुरे जन्म घेतात आणि तंतुल्यान मुखार सुन मागीर आम्ही जन्म घेवचे तस जावन तुमगेले गोत्र कसं नाही त्या ऋषी त्याला त्या ऋषी आईल कोणाला दुखून मनु आता मनून कितलं देवाल भक्त जावन असू का त्या पोझिशन ब्रह्मा मनु ते कसं पोझिशन अस पळय मनु म्हळ्यार भारी स्ट्रॉंग मॅनेजमेंट आमगेले इस्कॉनांतू पुरे चांग अस ज्याला एक प्रॉब्लेम खंय गेल्यार एक मॅनेजमेंटा एक प्रॉब्लेम आशिल्लेच इस्कॉन मात्र म्हण नाही हेचे करता खंयची गव्हर्नमेंट पळयल्यार मॅनेजमेंट प्रॉब्लेम नो आता हांगा अमेरिकान तुझे अब्बा इलेक्शन म्हळ्यार एक नमने ट्रम्पा काडूक इतले जन मागीर येता बायडन म्हळ्यार ताका पाप उलोवच्या कश्ट जातास बायडन हे मॅनेजमेंट करची म्हळ्यार सान विषय नाही आता सुरवेक मनु पशी पुढे ब्रह्मान एक सान मिस्टेक करचे आसा ब्रह्मान सुरवे शिवा जन्म दिवचे आणि शिवा सांगचे हे शिवा तू एक सृष्टी करना येते म्हणून त्याच्यान शिवान कसं करचे ताण तमो गुणांत आसचे न्हू ह्या जगत्यान तू लक्ष गटल्यान जन्म दिता शिव आणि पुरे जने शिवा म्हणकेची युद्ध तांडव करतसाच ब्रह्मान सांगले हे कसं माराय हांव तुका जन्म दिवन
हे जगत वांचोच्या सांगितलं तू इतलं जना जन्म देऊन पुरे तांडव जातच न्हू त्याच्यानं कसं करता शिव ब्रह्मान तम पूर जने कैद करून सोडता आणि शिवा सांगता राब मारा हे असल सृष्टी नक्क म्हाका तस जावन वापास सृष्टी करची शक्ती कोणाक आसा तें वापास मनूक दिता ही गिव्स इट बॅक टू मनू तस जावन मनूल पोझिशन तितले स्ट्रॉंग आसा तस जावन मनू जावक जाल्यार ब्रह्म जावक जाल्यार तितलेची ताण देवाल भक्त जावन आसका विष्णू भक्त जावन आसुका आतां आमी पळोवन आसुका हे JNU प्रोटेस्ट हे ते पळय जाता आसता इंडियांत व्हडले व्हडले पुरे तांगेल मेन प्रोटेस्ट कसं न्हय मनुस्मृती अगेन्स्ट मनुस्मृती अगेन्स्ट तांगेल प्रोटेस्ट मनुस्मृती कसं लायक मनुस्मृती श्रुति स्मृति पुराण न्हय आमगेल विंगड 3 नमने शास्त्र आसा श्रुति स्मृति पुराण श्रुती म्हळ्यार कसं न्हय डायरेक्ट देवान सांगिल्लें वेद गरुडान विष्णून राबिल्ले गरुड आसा गरुडान उपतना गरुड देवालय तेगेले हे कसन आसा विंग्स उपतना ते साऊंड येता पळय तेजे वारे मारतना ते साऊंड सामवेदिक तशी ते डायरेक्ट ब्रह्मोत्पन्न देवाला देखून डायरेक्ट उत्पन्न जालें आता स्मृती कशें ना श्रुती म्हळ्यार डायरेक्ट देवाला देखून आयिल्लें वेद वाक्य म्हणटा पळय ಇದು वेदवाक्य म्हळ्यार ते चेंज जायना तक म्हणटाची श्रुती स्मृती म्हळ्यार कशें ना स्मृती म्हळ्यार आतां मनू तसल्यान पुरे वेद ऐकूचे संपूर्ण अर्थ करून घेवचे आणि एक रूल्स बरोवचे त्या टायमा प्रकार रूल्स बरोवचे आता श्रील प्रभुपादान आमकां भगवद्गीता आमकां इस्कॉनान तू कसं करका म्हण दिला कसं करका प्रसाद कोण खावका जप करका हे पुरे प्रभुपादान सांगला 16 राउंड्स करका 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करका हे पुरे रूल्स कोण केलेले प्रभुपादान केलेले सो हे कशी हे वेदवाक्य म्हणकेची म्हळ्यार मात्र हाका म्हणत कसं न्हय स्मृती म्हळ्यार वेद ऐकून म्हाका हे टायमार कशी ऍप्लिकेशन करचे बा वेद म्हळ्यार आता पुढेच्या म्हणके करू जायना तो प्रभुपादाल गुरुन भक्तिसिद्धांत सरस्वतीन 64 राउंड्स चॅन्टिंग करत आशिल्ले 64 तो प्रभुपादान अमेरिका येता पळयलें हांगा 64 कसं न्हय 64 करू गेल्यार हांकां कसं न्हय करू जायना विंगड 16 Prabhupada put his experience. Prabhupada तांगेल experience दिला आम्ही 16 राउंड्स करताची आणि we will focus on preaching. So प्रभुपादान कसं केलं तेंची रूल प्रिन्सिपल अशी म्हणणे राउंड होणी करची म्हणणे प्रभुपादाल गोल कसं नाशिल्ले हे रजोगुणांत आशिल्ले हे वाईट्स वेस्टर्नर्स हांकां शांतीर बैसून 64 राउंड्स हांच्यान करूं जायना बा 64 राउंड्स करचा प्रभु भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकुर आले पूरे डिसाइपल्स मात भक्तिसिद्धांत सरस्वती डिसाइपल्स पूरे they were all mostly ब्रह्मचारी सन्यासी मात्र त्या लेवलार आम्ही 64 राउंड्स करचे स्वय अशें जाल्यार सुरय दिसू फॉल डावन जाता कोणे इनिशिएशन घेनाची म्हणून 16 राउंड्स म्हणून केले मात्र त्या कशें ना ही एप्लायड द रूल त्यांनी रूल आलोचन करून एप्लाय करचे तशें जावन मनूल कार्य कसं ना मनुस्मृती स्मृती म्हळ्यार वेद ऐकून आता मी भगवद्गीतेंत कृष्णान दोन शब्द यूज करचे ज्ञान विज्ञान सहितम
ज्ञान आणि विज्ञान म्हळ्यार कसं ना ज्ञान म्हळ्यार हांव शरीर न्ही हांव आत्म ज्ञान पुरोजनास न्हय पुनर्जन्म आता पुनर्जन्म जत म्हणून प्रत्येक इंडियन आगोतस इंडियान तू कोणाक तू निमगेला रे पुनर्जन्म असं म्हण सांगतात जाल्यार ते कशी कसं नाही ते क्लियर ना कसं लायक विज्ञान ना विज्ञान म्हळ्यार कसं ना ज्ञानच वय म्हाका गोतस की पुनर्जन्म आसा आता ताका तयार कसं करका म्हाका गुरू जाय हांव जप करका वायट अभ्यास पुराय सोडका त्याच्यान कसं जाता ते ज्ञान आशिल्लें आमकां आभास जाता प्रभुपादान सांगिल्लें आमगेल जप अशी कोरेत की यू कॅन सी कृष्णा फेस टू फेस तू देवा फेस टू फेस पळय येता बा तितले प्रभुपादान आमकां अश्युरन्स दिला की यू कॅन सी कृष्णा फेस टू फेस तुका देवाला आभास जावची म्हळ्यार खंडीत जाल्यार ते आभास जावका जाल्यार कृष्णाक फेस टू फेस पळोवका जाल्यार विज्ञानम ज्ञान ते ज्ञान आशिल्लें आमी एप्लाय करका त्याच्यान मात्र विज्ञान जावचें तें पुराय कसला इम्पॉर्टंट मनुले ते म्हळ्यार मनुस्मृती इज मेंट फॉर तंतु रूल्स आसा कोण खंयची चल्ल्यान खंयची नमने चलये वारडी कोण घेवका बा केदान वारडी कोण घेवका समाजांत रूल कसन्स आसूं का आमी समाजांत पुराय रूल्स आनी करताची आता तेरा वेळार आमी जेवण करतना एक रीत आसा हे पटी तेरा फोटो आनी पळोवन बारी आस जाली हे पटी कसो पास मिस जाल्ले म्हणून 12 वर्स जालें मंगळूर पळयनास 12 न्ही 13 वर्स पळयतना अपास आस जाली अय्यो नेक्स्ट इयर मात्र मिस करच्या काय ना नेक्स्ट इयर पुराय तेर मंगळूरांत वयची म्हण डिसायड केलें हे पटी पळोवन आता तेरांत तूं गंमत कशें तें गटार दोन धांवचे आशिल्ले ते बशिल्ल्यांक वाडचे एक नमने कुशेर वाडचे आनी एक्स्ट्रा घालचे आनी लास्ट बसून गट्टी खावचे पुराय जाल्यार ते बसतना एक नियम आसचे दादल्यान पुराय एक शर्ट काडून बसचे त्या शर्ट काडचे कसं लायक त्या प्रसादाक ते नमने रेस्पेक्ट दिवचे शर्ट काडचे कसं लायक त्या प्रसादाक आमी रेस्पेक्ट दिवचे ते प्रसाद म्हणून साऊथ इंडियान तू मस्त देवस्थान वतना आमी शर्ट काडका न्हू आनी देवाक स्मरण करता सो अशी देवाक स्मरण करतना देवाला पूज करतना ताका रूल्स कसं नासता ते एक टेम्पलेट म्हळ्यार दिवचे मनुस्मृतींत सो ब्रह्माले एक दिसांत सो ब्रह्माल एक दीस म्हळ्यार कशी 1,000 चतुर्युग 1,000 चतुर्युग सो ब्रह्माल 1,000 चतुर्युग म्हळ्यार एक चतुर्युगांत सत्य त्रेता द्वापर कली तशी आमगेल ब्रह्माले एक दिसांत 1,000 चतुर्युग आसता 1,000 चतुर्युगांत एक दिसांत 14 ब्रह्मास 14 मनु आसाची एक दिसांत सो तशें म्हळ्यार कसं न्ही रफली 1,000 by 14 म्हळ्यार पळोवचें गेल्यार 14 6 ऑलमोस्ट 66 चतुर्युगास एक मनु इन्चार्ज तर मनूल कार्य कसं नाही आता आमक दिसना अशें दिसना आमक दिसना वेदव्यास मुनी असते कोणा दिसलो वेदव्यास मुनी मध्वाचार्याक आमक दिसना
जाल्यार हिमालयांतू पुरे आनी मनू हे प्लॅनेटार न्ही. काल एक फेसबुकार एक जोक पळयलो, म्हाका मस्त हांसयलो. आतां हें पळय इंडियान तूं पळय बारी जालें, मिस इंडिया, मिस अमेरिका कार्टून घालना कसं म्हणाली हे मिस युनिवर्स अर्थ प्लॅनेट ಅದಕ್ಕೂನ್ ಕಸಲಾಕ म्हण प्रतिपटी विंगड काही चंद नाव आहे स्वर्ग सुंदरी स्वर्गांतू असल सुंदरी असा की हा ರಂಭಾ ಊರ್ವಶಿ ಮೇನಕೆಲ್ ತಂಗೆಲ್ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಪಳೆಯಲ್ಲ ಅಂಗಾಚ್ ಕೊಣಲ್ ಮ್ಯಾಚಿಂಗ್ ತೇನಾಕೆ ವಿದೌಟ್ ಪ್ಲಾಸ್ಟಿक सर्जरी युनिवर्स सांगतो तुम्ही आता मी मनूल प्रज पळयतना खाली मनुष्य म्हळ्यार खाली जगत्यांतूल मनुष्य मात्र नाही स्वर्ग लोकांतूय जन्म घेतील कोण अस इंद्र चंद्र वरुण वायू ह्या पुरे कोण कोण असाची त्या पुरे जनान जन्म घेवच्या मनूल मुखांत सो मनु ब्रह्माले 66 दीस एक मनु पळयत की हंग वेद उपलब्ध की जगत्यांतू आमकू गोतना जाल्यार असल ऋषी पुरे हंग आसा की आता फॉर एग्जांपल अश्वत्थाम महाभारतांतू अश्वत्थाम चिरंजीवी आणि नेक्स्ट व्यासदेव जावचे कोण आहे तेंचे अश्वत्थामान तो आनी कितें आसा आमकां दिसान आमकां गोतना काय आसा म्हूण जाल्यार तो आसा तशींची मार्कंडेय ऋषी चिरंजीवी आमकां दिसना तो आसा मध्वाचार्यान आता पुरजने बद्रिकाश्रम म्हण पुरजने वतात आमकां दिसना जाल्यार व्यासदेव आसता कोणाक दिसलें 800 वर्ष पुढे मध्वाचार्य दिसले आणि वेदव्यास मेळून त्यांनी ज्ञान आणि शक्ती घेऊन त्यांनी वापस येऊन उडपांतू प्रचार केलेलो आसा आमकां मात्र व्यासदेव दिसना कसं लायक आमगेला तितले भक्ती ना प्रभुपादा दिसला नारद मुनी प्रभुपादान लेक्चर दिताना एक पाटी तर डिवोटीसांनी येऊन सांगले की प्रभुपादाला प्रभुपाद आम्ही हे प्रोग्राम अरेंज केलाय जाल्यार आम्ही सॉरी कोणे येनी नव्हे म्हण म्हणाल की तेदना प्रभुपादान सांगलें की कसले तशें उलयता बा ब्रह्मदेव आयिल्लो न्हू ब्रह्मदेव आयिल्लो नारद मुनी आयिल्लो शिवान आयिल्लो सो तशें जावन हे जगत्यांतू कोण कोण खंय खंय आसा बा आनी कोणाक सद्या जन्म घेवन हे जगत्यांतू वेद म्हळले शास्त्र म्हळले रक्षण करचे शिकोवचे ते पुरे मनुले काम सो तशें जावन प्रजा सृष्टी म्हणल्यार प्रजापती हे पुरे हे करचे इतले सान कार्य न्ही मॅनेजमेंट करचे तशें जावन पुढे इंडियांतू जॉयंट फॅमिली म्हळ्यार हेड ऑफ फॅमिली कोण आशिल्ले ही इज लायक मनु म्हळ्यार चेडूं करतना तितले संस्कार दिवचे आनी सान आसतना तांकां वाडोवचे वाडयतना तांकां शास्त्र ज्ञान दिवचे शक्ती दिवचे आणि तांकां बुद्धिमान बुद्धी दिवन मुखार सून शास्त्र ज्ञान विज्ञान करची तसला तात भारतांत कसं जाला ज्ञान मस्त आसा जाल्यार विज्ञान भारी होणे कशें कळटा तें नॉन वेज खावची कंडापटे चढता न्हू जन म्हळ्यार कसं जाला विज्ञान म्हळ्यार कंडापटे उणी जाल्ला सो विज्ञान सो मनूल कार्य कशें म्हळ्यार ते 14 खंयची मन आसाची आता 14 मनुसाक नांव आसा एक मनूक नांव आसा सो भागवतांत तांगेलें नांव आसा आमगेले ऋषी कसं वैवस्वत मनु
सो 14 मनुसाल नाव कशी स्वयंभुव म्हणू, स्वरोचिषा म्हणू, उत्तमा म्हणू, तपसा, रैवता, चक्षुषा, वैवस्वत, सावरणी, दक्ष सावरणी, ब्रह्म सावरणी, धर्म सावरणी, रुद्र सावरणी, देव सावरणी. सो एक एक मनुल कार्यांतु एक एक मनुल टाइम मारी सप्त ऋषी आता नवे प्राईम मिनिस्टर येताना तगले मॅनेजमेंट तशींची एक एक मौन येताना तगले सप्तऋषी येतात. सप्तऋषी असतात. मागिरी तांनी मेळणू सप्तऋषी आणि म्हणून मेळणू मागिरी मॅनेजमेंट चलोच या जगत्याची. सो प्रति एक मनूल वेळारी एक एक सेट सप्तऋषी असतात आणि सप्तऋषी निमित्त हे जगत्यांत तांनी वैरश्य न्हय तांनी केलेल्या तपस्ये निमित्त तो गुताय हे जगत्यांत शक्ती असता. तच निमित्त भूमी लास्ट प्लॅनेट हे प्लॅनेट ऍक्च्युअली एक पटी गौरंग प्रभून लेक्चरान सांगेल की तांगेल फुल कॉन्सन्ट्रेशन स्वर्गलोक ब्रह्मलोक पुरे आसा चला तांगेले या ऋषी मुनी आणि मनु तांगेल फुल कॉन्सन्ट्रेशन खंयचे या भुंयचेर. कित्याक आम्ही पद सांगच्या पुरो जननी जन्म भूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. स्वर्गापशी चढ शास्त्रान सांगला की हे वैकुंठापशी व्हडले म्हणून शास्त्रा सांगला की आमगेल भूमी कसं म्हळार वैकुंठापशी वयची काय. आता वैकुंठापशी वयची म्हळा कसं सांगता तू तांचो अर्थ कसं मेळा. वैकुंठापशी वयची म्हळार ಕೆಲವು देवा ಲೀಲೆ वैकुंठ अंताय मेळची भारी कष्ट. आता कृष्णान अंग आशिल्ले खंयची जीव आसाचे आमी पुरे देवा गोतस की खंयची जीव हंग येता की बळा भारी कष्ट भोगता. भारी कष्ट भोगता. आता मी त्या पुरे डिस्क्रिप्शन पळोवचें गेल्यार जगत्यान कसन कष्ट आसा म्हणून व्हडली लिस्ट आसता. त्या लिस्ट काही जग पळयला पुरे जना कष्ट आशिल्ल्याची. आमगेले एस्ट्रॉलॉजी करतना दिसा एक 2-3 कोणी येत असता कसं एक उपाय सांग माराया मुगेल कुत्ता कसं करचे मुगेल बामणा कसं करचे पण केला पुरे येत असतं एव्हरीडे. सो कष्ट पुरे जना असतं. सो देवान स्पेशल बोनस दिवचे म्हणल्यार देवान आता मुख्य कसं म्हळार स्पेशल तागेले भक्त पेटोवचे आणि स्पेशल लील करचे हांगा. देवान ते जन्म घेवची लीलच पळय आणि देवाल बाल लील हे गोलोकांत ना. तस जावन हे प्लॅनेट कसं नस पळय आमगेल भूमी आणि तुम्ही आम्ही सांगचे पुरो अय्यो 5000 वर्ष पुढे जाले आमकां ते आमकां खंय येता मेळचे. आता आमी केबल टीव्ही पळयतना कृष्ण लील पळयतात. भागवत आम्ही समजावन ऐकलारी आणि रूप गोस्वामीन सांगिले आमकां विश्वास असलारी नाम रूप गुण लीला भागवतांतू कृष्ण लीले जत सत्य अत जत. आता मी जुमानजी म्हळाल एक मूवी पळयलास न्हू. आय एम शुअर पुरो जनान पळयला ते आम्ही सान आसतना पळयला. तांकां कशें जाता एक बूक ओपन करतात. ते बूक ओपन करतना तांणी ते बूक वाजिताची ते बुकांतू रिकताची आणि खंयची एक आफ्रिकन फॉरेस्ट वताची. ते ऍक्च्युअली आफ्रिकन फॉरेस्ट काणी ते बुक रिगून ते ऍक्च्युअली हस्ती धांवचे रायनोसिरस धांवचे तांकां ते बदल दिसता तांणी बदल तांकां असतात. आम्ही हे जगत भोगचे गमत करचे आणि कष्ट भोगचे खंय तुगेल मनांत. आमगेल मन शुद्ध आणि परफेक्ट जाल्यार
त्या भागवत हमक स्वयं जाऊन प्रकट जाता तिथले डिवोटीसान सांगला की प्रभुपादान लिहिले सांगताना प्रभुपादाने कृष्णाला बघवलेताना तांकां तेही कृष्ण तेही दिसलो म्हणून अशी नाही इतले जणांना प्रभुपादाला डिसायपल झालेलं तांकां ते कृष्णाला आभास त्यादना झालं कृष्ण लिहिले एकपटी प्रभुपाद बृंदावनांतू अशी निदोचा ट्राय करतास के रात्री 12 घंटे तागेले 2 जण सर्वंट्स आशिल्ले अभिराम प्रभू तांचो लेखलो आणि प्रभुपादान अशी निदलेल कडेन प्रभुपाद निदोच कितले 2 घंटे आड सरलेल आड सरताना प्रभुपाद अशी दोळ बंद करून कृष्णा कृष्णा अशी म्हणले एक 2 पटी अशी म्हणताना त्यांची क्षणांतू सगळी तांते एक शक्ती वृंदावनांतू पूरे पीकॉक्स कसं नसं नविलू ते पूरे एकपटी रोड स्टार्ट केले ते पीकॉक्स एकपटी रोड स्टार्ट केले ते रडतन कसं झालं ते पीकॉक ते पूरे पीकॉक रोड स्टार्ट केलं आणि प्रभुपादाला वेरे कृष्ण बलरामाला पिक्चर असेल ते बसशील पूरे डिवोटीज 4-5 डिवोटीज मागे राहिले की ते ऐकून कसं ना बाय आम्ही आणि पुण्यात ते कृष्ण बलराम त्या पिक्चरांत कसं नसतं इथून बाहेर आला म्हणजे ते डिवोटी सारखं दिसली आणि कृष्ण बलराम प्रभुपादा पळून स्माईल करता सारखे त्यांनी सांगले प्रभुपादा सांगले की मागीर त्यांनी नेक्स्ट डे प्रभुपाद आम्ही यशस्वी पळयले प्रभुपादान सांगले की पळय कृष्णा लिहिल विंगड ह्या पळय तुम्ही चड प्रचार करचा नज मात्र तुमगेल कसं हे एक्सपिरियन्स आसा हातूंतल्यान तुमकां कळटा की यू कॅन एक्चुअली सी कृष्णा फेस टू फेस हे एक्सपिरियन्स आमकां जाय नाव आता आख्खो निमनू कसं लायक म्हणाली हे पूरे प्रज कसं नसं शास्त्र कसं नसं ऋषी कसं नसं हे पूरे जनक रक्षण करचे ही असल प्रज आहे आता आम्ही प्रभू चैतन्य चरितामृतांतू एक सेंटेन्स ऐकताची ही इज फ्रॉम दी ब्राह्मणा स्टॉक प्रवर प्रवर ब्राह्मणा स्टॉक म्हळ्यार तो ते जाती दोकून आता जाती म्हळ्यार इंडियात एक नमने क्रिमिनल ऑफेन्स जाला जाल्यार फूड जाती म्हळ्यार कसं नाही ते ब्राह्मण त्या पर्टिक्युलर ऋषी दोकून आयिल्ले निमित्ती ताका त्या नमने शक्ती असता ताका लागीं म्हणून म्हळ्यार आतां कसं नमने भौतिक शक्ती न्हू पुढे आध्यात्मिक शक्ती कशी आशिल्ल्या मनूल कार्य कसं म्हळ्यार तसल नमने एक प्रज येवची की शास्त्र मुखार सोची की ते पूरे पळोवचे आणि हे कलयुग जातरी वापास जन्म वापास सत्युग सूर जाता ना तसल एक प्रजन वापास जन्म घेवचे आता म्हळ्यार कलयुग जाता पुरे परिवार आणि पुरे काहीच जाता पण सत्युग वापास स्टार्ट करता न्हय ब्रह्मान बैसून करची नाही ब्रह्मान कसं केला थर्ड पार्टी मॅनेजमेंट कॉन्ट्रॅक्ट कोणाक म्हणून वापास ते जन्म द्यायचे आणि म्हणून वापास ते जन्म दिवन वापास कंटिन्यू करचे मध्ये तू हे पुरे एन जाता कसं जाता आता मी मार्कांडेय ऋषी स्टोरी पळयला जगत्यांतू फ्लड येताना मार्कांडेय ऋषी कसं नाही जायना तो तसं पुरे रक्षण करचे मनूल कार्य तशींची हे जगत बुडतना आम्ही मत्स्यावताराल काणी पळयला सत्यव्रत मनु ते जगत पुरे बुडच्या रस्ताना देवान कसं सांगले मनुक पुरे जनाक एक बोटार घाली ना आता प्रत्येक जाती त्या पुऱ्या बोटार घालका म्हण गेला त्या बोटा वस्तू कसं त्याला त्या बोटार चंद करून मॅनेज करून दवरून त्या बोट कसं केलं मत्स्य अवतारानं मत्स्यानं त्या बोट चंद करून वरून एक जागेर दवरून प्रळय जाल्ली नंतर वापस समजला बा हा आता द्या म्हणून बोटार आणि वापस हे जगत त्यांतू प्रजेक वापस हाडले सो तशी त्या प्रजेक रक्षण करचे प्रजे वापस स्थापन करचे प्रज म्हळ्यार मनुष्य मात्र नाही प्रत्येक प्राणी प्रत्येक जाल्यार मनुष्य एस्पेशली येवचे मनूल
सो मनु दुखून मागीर अगस्त्य ऋषी येता. अगस्त्य ऋषी बायल कसं नसतं तांगेल दुखून विंगड विंगड प्राणी आयले दिवोडू हें तें पुरे नमने 4 पायाचे 2 पायाचे पुरे नमने प्राणी मगर अगस्त्य तिथे म्हळ्यार प्रजापती मनु प्रजापती तागेला देखून कोण ऋषी येता पळय तांणी एक एक नमने जन्म दिवचे विंगड विंगड प्राणी कुत्रे अगस्त्याल बायलेन दिवडा जन्माक दिवका जाल्यार त्या नमने एक मंत्रशक्ती आसतना सो मनु भारी एक नमने शास्त्र पारंगत आणि एक सत्यावेश अवतार म्हणून येता आणि ताजी निमित्ताची तांगे निमित्ताची या जीवाक वापस जन्म घेवचे साध्य आणि तन दिल संस्कारा निमित्त आम्ही पूज करची की भक्ती करची की हे पुरे साध्य तशेंची सुरवेर ऋषी कोण आशिल्ले स्वयंभुव म्हणून ते आम्ही भागवता पळयतात दोन्ही म्हणू कोण सरोचिसा म्हणू हे पुरे भागवतांत एक्सप्लेन केला विंगड विंगड त्यामुळे भागवतांतू कंटिन्युएशन कशी भागवतांतू कंटिन्युएशन कशी म्हळ्यार इट इज नॉट स्टोरी जस्ट बेस्ड ऑन टाइम भागवतांतू कंटिन्युएशन कशी म्हळ्यार फिलॉसॉफी फिलॉसॉफी तशें भागवतांतू 10 सब्जेक्ट मॅटर्स आसता तसं ते सर्ग विसर्ग स्थानम पोषणम उतय मन्वंतर हे भागवत टॉपिक कसं लायक विंगड विंगड टाइम मारी देवाने विंगड विंगड नमने अवतार घेतले म्हळ्यार आतां कंचे अवतार फर्स्ट येता कंचे अवतार सेकंड येता दशावतार पुरे ते नेक्स्ट टाइम देवान लेखचे की हे पटी कूर्म अवतार फर्स्ट करूया मागीर मत्स्य अवतार करूया देवाल मन येईल तशी ते चेंज मारप तर गंमत करूया हे पूरे चेंज कसं नसतं देवाल मन अर्थ करून घेऊन ऍडजस्ट करची कोण आहे पूरे म्हणून सो स्वरोचिसा म्हणून तो अग्निल पूत जावन ताणे पुरे ऋषी का मुनी का पुरे ज्ञान दिवचे असं तिन्ही ऋषी कोण उत्तम म्हणून शरीचे तापसा म्हणून तशी तागेले 7 सप्तऋषीच्या लिस्ट आसा मागीर ताका चेडूं आसताची मागीर तंतुल्यान मागीर आनी ऋषी येताची तशींची देवाले कसकसने अवतार आसा आतां आमगेले हे मन कोण आसा स्वयंभुवा म्हणून तेगेले देखून 5 चेडूं आयले आमगेले भागवतांत आमी पळयला री हे मन कोण कसं आसा तेगेले देखून 5 चेडूं आयले आनी ते फर्स्ट 5 कॅन्टोस कसं आसा तांगेले काणी कपिल मुनी सो कपिल मुनीले देवाहुती कार्दम मुनी हे पुरे आकुती देवाहुती मागिरी प्रियव्रत महाराज प्रियव्रत आणि ध्रुवाल आनु उत्तानपाद हे पुरे स्वयंभुव मनु देखून तो फर्स्ट 5 कॅन्टोस कसं ना समजाल भागवतांतू मनुले फर्स्ट 4-5 चेडू कोण आसाची तांगेले काणी मागीर तंतुल्यान चेडू कोण येताची हांव तुमकां तें एक फॅमिली ट्री एक सेकंड दाखयता आय थिंक लास्ट टाइम दाखयला म्हणटा बट आय विल जस्ट शो यू सो भागवत फॅमिली ट्री म्हणून तुम्ही गूगल केला रे तुमकां मेळटा सो भागवतम फॅमिली ट्री म्हणून तुम्ही केला रे सो तांतू कशें म्हळ्यार रे मनुला देखून पुरे फॅमिली येवचे तें करून हांव एंड करता जी एंड मनुल पोजिशन कितली इम्पॉर्टंट म्हळ्यार रे हे पुरे फॅमिली कसं आसा मागिरी तंतुलेनाची जावन ते कसं इम्पॉर्टंट स्टडी करची म्हळ्यार तंतुलेनाची पुरे देवाला अवतार येवचे आणि कृष्ण आणि राम आणि जन्म घेवचे पुरे
tantulanach. So ये भागवतम फैमिली ट्री हम करते चला रही हम तो टाइम गेट चला हम चला करते तो करती है हाँ हंगस ओ हंगेला एक मिनट हाँ just going to show this स्क्रीन शेयर करता हूँ just show this quickly तुम्ही फाइंड आउट करूया था ओके हंगस पड़ा श्रीमद् भागवतम फैमिली ट्री क्लियर चिक्के ना की म्हणून एक सेकंड हंगस हंगस राइट साइड अंत पड़ा तुम्ही लोड जाता सर सो इफ यू सी कृष्णा ब्रह्मा स्वयंभुव मनु सो स्वयंभुव मनु दखून आयले प्रियव्रत उत्तानपाद आकुति प्रसूति देवाहुति त्याची कट ऑफ जाला मागिरी तंतुलन येवचे दक्षिणा यज्ञ अंतुलन मागिरी अंगेल चढू अंतु नर नारायण मागिरी कपिल मुनी मागीर उत्तानपादाला दखून ध्रुव ध्रुवाला दखून चक्षुषा मनु नेक्स्ट मनु तर तंगेले चढू अंत नेक्स्ट मनु येता मागिरी दक्ष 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 प्रजापती आम्ही अंग सुनीती सुरुची अंग प्रयास आकुती मागीर दक्ष प्रजापती अंग पळय दक्ष आम्ही भागवतान स्टार्टिंगान पळोवन आसता तो मागीर अंग येवन जन्म घेता सो हे पूरे स्टार्ट जावची कोणे स्वयंभुव मनु शतरूप तशी विंगड विंगड मनु कसं आसा अंत आसा सो तुम्ही हे भागवत फॅमिली ट्री म्हणून तुम्ही श्रीमद भागवत फॅमिली ट्री म्हणून केला रे तुमकां हे मेळटा कळ्ळें सो हे लिंक कसं आसा तंत आसा एंड सो प्रत्येक आणि अंतुल्यानाची मागीर कृष्ण राम पुरे जन्म घेवचे अशींची सो हे पुरे फॅमिली ट्री कसं आसा हंगे एक सेकंड so एक सेकंड इफ आई गेट दिस सो मागिरी आमगेल कसं मनुल नाव वैवस्वत मनु सो ये फॅमिली चिके ये पिक्चर चिके so anyways so hanga here family tree if you go by if you go Srimad Bhagavatam family tree म्हणून तुम्ही गल्लारी तुमको मिळते ते सो पळैल प्रकार स्वयंभुव मनु दखून 5 चरडू येताची मागीर तंतुल्यान विंगड विंगड ऋषीन जन्म घेवचे तांगेले प्रजे दखून सोम दोनी सूर्य आणि सोम सूर्य सोम तंतुल्यान येवची कोण सोम दखून येवचे कृष्ण सूर्याला दखून येवचे राम सो सूर्यवंशी आणि चंद्रवंशी तशी जलारी ते पूरे जन्म घेवचे ते वंश पूरे स्टार्ट जावचे मनुला दखून तो हे ते वंश स्टार्ट जावचे तक्का तक्का ते शक्ती मेळचे ते बीज दिवचे कृष्णान सांगचे कसं नाही अहमेव बीज प्रदापिता ते बीज दिवची देवानच ज्याला बीज दिवचाके ते फार्मर ते रैताक बीज दिवचाके ताका तितली शक्ती आसूं का so that is why Manu plays a very important role please send in the group that's a high quality PDF ascha I will try to send class I'll try to send I don't know computer check is slow so I'll try to send so it is
त्या तुम्ही फॅमिली ट्री पळयला री. व्हेरी इंटरेस्टिंग. त्या फॅमिली ट्री त्या पिक्चर पळयला री. आय विल शेअर इट. सगळे भागवत तंतस. इथं म्हळ्यार कोण कोणा जन्म घेतला, केदन जन्म घेतला, म्हळ्यार तांतू इतले पुरे तुम्ही भागवतांतू मध मध्ये स्टोरी आयकतना हागेल चढूं 5 हागेल 20 चढूं ताजे नंतर तागेल 10 चढूं मागीर तागेल 5 हागेल 6 हे पुरे आयकतना एक नमने कन्फ्यूज जाता. मात्र तुम्ही फॅमिली ट्री पळयल्यार न्हू इट इज व्हेरी ब्युटिफुली अँड नायसली गिवन. सो तांतू तुम्ही भागवत दवरनू ते फुल फॅमिली ट्री पळयला री. मागीर ते एंड थंय कृष्णान कोणाला जन्म घेतले, रामान खंय जन्म घेतले ते पुरे. इथे म्हळ्यार सूर्यवंश एंड जावचे खंय 9th कॅन्टो रामलीलेंत. चंद्रवंश खंय एंड जावचे 10th कॅन्टो. मागीर कलयुगांत कोण कोण जन्म घेवचे म्हळ्यार खंय आसा 11th 12th कॅन्टो. चाणक्य पंडित हे पुरे भागवतान सांगला. सो त्या फुल actual story हे फुल अंतु इथे म्हळ्यार मोस्टली भागवत दिवचे रियल स्टोरी. पुरे मनुल चोरडू देवाला अवतार. मात्र ಕೆಲವು पुरे काणी म्हळ्यार ಕೆಲವು काणी काल्पनिक. भागवतांतू मोस्टली स्टोरी रियल. त्या तुम्ही हे पिक्चर पळयला तुमकां कळटा. ಕೆಲವು काणी काल्पनिक. कसं ಲೆಕ್ಕ आमकां बुद्धी शिकवतात. काल्पनिक मात्र नाही ಕೆಲವು ते लिनिएज नातीले. फॉर एग्जाम्पल अजामिळल स्टोरी. अजामिळ कोणाला पूत नाही, कंचे प्रजापती नाही, कसं नाही. त्याला तागेल एक्झाम्पल बारी इम्पॉर्टंट ऑफेन्सलेस चॅन्टिंग. सो त्याच्यावर ते काणी कंची तो कोण कनेक्शन देऊन ते घाला. मात्र ते काणी एंड जाल कुठल्या मागीर स्टोरी कंटिन्यू जाता. सो हे पिक्चर कोणा अर्थ जाता की ताका भागवत फ्लो अर्थ जाता. इथे म्हळ्यार पुरे मनुला दुखून येवचे. तस जावन मनूल इम्पॉर्टन्स आमकां पुरे जण कळटा. सो ब्रह्म सावरणी म्हणू, दक्ष सावरणी म्हणू आम्ही पुरे पळयल पळय. तशेंची ते फुल फायनल नेम्स स्वरोचिषा म्हणू, मागीर उत्तमा म्हणू, तामसा रैवता. सो त्या पुरे ಕೆಲವಪಟಿ मन म्हळ्यार देवाला अवतार होची. वैवस्वत म्हणू आत्ताचे मन कोण वैवस्वत म्हणू. सप्तऋषी नाव कसं कश्यप, अत्री, वचिष्ठ, अंगिरा, गौतम, विश्वामित्र, भारद्वाज हे आम कुळगास सुद्धा. सप्तऋषी कोण म्हळ्यार कश्यप, अत्री, वशिष्ठ, अंगिरा, गौतम, विश्वामित्र, भारद्वाज हे काही दुकान येताची मनूल चेरडू लाईनान तू येता. हे पुरे त्या पिक्चर पळयला तुमकां कळटा. I will share after the class, but त्या पळयल्यार कळटा. सो तांगेल चेरडू कोण आसाची दे आर तांतुल्यान पुरे देवतांनी पुरे जन्म घेताचे. आदित्य, वसु, रुद्र, विश्वदेव, मारुत, अश्विनी कुमार अन्नी पुरे. सो नेक्स्ट मनूल नाव कसं सूर्य सावरणी म्हणू. तशी आम्ही ब्रह्माले आता हे 7th मनू कशी कळटा आमकां. आमगेल ब्रह्मान भागवता प्रकार आमगेल ब्रह्मान जन्म घेतरी 50 years of his life of one day, actually 50 years of his life अंतु चमकल के कसंत कंची लोटस ब्रह्म कमला दुकान आईल पड़े तंतु भीतर चमकल के आमगेल ब्रह्म हांव कहीं दुकान आईला बा म्हणून 50 years म्हळ्यार आमगेल ब्रह्माले जीवन काल 310 trillion years. 310 trillion years. तंतुल्यान 155 trillion years आमगेल ब्रह्मान 155 trillion years त्या लोटसाचे भितर चमकल वचून पळयला हांव खंय दुखनायला 155 trillion years. आमकां एक दीस वचचें म्हळ्यार बारी कश्ट. कितले न्यूज जाता ब्रह्मान 105 trillion ते कितलो व्हड आसूं का तें देवाल पॉट म्हळ्यार कितलो व्हड आसूं का तितलो वचूं न्हय. 105 trillion years वचूं न्हय कन्फ्यूज जालें ते मागीर ब्रह्मान ऑलरेडी उठयतना इट्स ऑलरेडी हिज 51st year सृष्टी करू स्टार्ट करता. 51st year फर्स्ट डे. सो आमी पुरे फर्स्ट डे फर्स्ट शो. सो ब्रह्माले फर्स्ट डेच्या मिडलांत आसा आमी.
So yeah, Chaitanya Mahaprabhu ne hoche, yeah, Swayambhu Manu ne hoche, we are right in the middle of the first day. So yeah, pure paletana, the Manu, yeah, timing and paletana, you will understand where you are. So we are in our Brahma's 51st day, half of the first day of his 51st year. Imagine, आणि 50 वर्ष जाताना कलयुग मिळाला आणि कितलं वाईट जाऊन असतं ब्रह्माला. So we are very lucky. Like Canara School असं पुरे फ्रेंड्स असतात, भक्ती असं पुरे चांग पुरे असतात. So आता भक्ती करून we have to finish. So त्या lineage कडला कसं जाता, भागवता सांगला ओतम प्रोतम तू चमकताना, हे माझं लास्ट पॉइंट आज. आम्ही बाहेर चमकताना भागवता सांगता कोण भागवत असतं पळय ओतम प्रोतम ताण वैर पळयताना ताण खाली आकाश पळस मात्र नाही भारी चंद असं ओतम प्रोतम भागवतानं आकाश पळयताना तक ते वैरचे प्लॅनेट दिसता. इथं तू शास्त्र चक्षु तगोतच ते स्वर्गलोक पुऱ्यास आता मार्स चमकल्यांची मार्स चमकल्या कितले फट्टी सांगतात. दे वेंट ऑन मार्स कसं फट्टी सांगची म्हणाल ना, कसं वेंट ऑन मार्स प्रभुपादान सांगलं त्या जोडी मेगल मोहमान सांगलं कसे त्या मुनार वच्चे स्वर्गलोक म्हणा कसं इज इट डेझर्ट अंक काही गेला रे अंक मेळचे डेझर्टच कोणी ना ते आणि वतन कोणी ना कंची हाऊसिंग कॉलनी ना खाली अंग मात्र पुरे चंदार असायचे. मेगल मोहमान सांगलं काही व्हायचं स्वर्गलोक न म्हणून. सो योगी गोत असता काही कोण असं रावण ते दिसले की रावणान कसं केलंय ताने स्टेप्स बांधूच्या सूर केल्या स्वर्गा वच्चाक चंद्रार वच्चाक स्टेप्स श्रीलंका दुखून डायरेक्ट स्टेप्स बांधू सूर केले आकाशारी. त्यामुळे स्वर्गा वच्चाक तुकू क्वालिफिकेशन नाका म्हणून ज्याला जायनी त्याच्यान सगळ्या शक्ती असेल. they might have shot in my place, correct? कंची एक स्टुडिओ आणि हे पुरे फंडिंग काम आहे आणि कसं नाही दिस इज जस्ट फॉर फंडिंग आणि जना दाखवायचा की आम्ही कसं की करता म्हणून त्यात जी विषय उल्लोचा गेल्यावर आय कॅन स्पीक फॉर आवर्स. इथं म्हणा आणि पुरे वच्चे आहे ईस्ट वेस्ट दे नेवर गो टू साऊथ पोल. इथे म्हणा साऊथ पोल आणतो भागवतान सांगला की साऊथ पोल आणतो इट इज कनेक्टेड टू भूमंडल म्हणजे अर्थ कसं नसतं भारी चंद असतं ते एक्सप्लेनेशन पळा. So it is like bale fruit earth गुंचना सॅगनॅक इक्वेशन दिला. आता हे पुरे मेंटेनन्स इनचार्ज कोण म्हणून. सो तस जाऊन ते भागवत लिनिएज तस जाऊन ते 5th कॅन्टो इतले क्रिटिकल की तर मला कोण योगी भागवत असता वैर पळयताना ते तोग पळयताना नरक लोक बिल्व स्वर्ग तक पुरे दिसता. ही नोज वेर ही स्टँडिंग. तस जाऊन कसं करता तो पाप करणं तर मला आता गोतस ಕೆದ್ದೊಳ್ತಾಯ್ तू पाप कररा की पळय यमराजू आणि त्यांनी कसं नाही करू जाणे तुका या जगत्यान तू कोणाही कसं नाही वाईट करू जाणे. यू कॅन नॉट बी कनेक्टेड बाय एनीबडी. मनु विल प्रोटेक्ट. सो ओतम प्रोतम हिज माइंड शुड बी ओपन. सो एनिवे सो मनु तगेल प्रजापती हे पुरे अर्थ कोण घेतला रे हे जगत्यान कमी मुखारसूचे जनांग कशी मुखार चुका तर कृष्णानं त्याला यादव कुल संपूर्ण नाश कोण चमकल मुखार कुल चल कानवा ते पुरे मनुल काम हाऊ टू कंटिन्यू तशी. सो एनिवे सो हे पुरे देवाल भक्त पुरे देवता मनु हन्नी पुरे आणि अंगेले तपस्ये आशीर्वाद निमित्ती आता जनांग पुरे चलत असं. सो आमगेल कार्य कसं नाही अंगेल अर्थ कोण घेऊन अंगेल तपस्या अंगेल शक्ती अर्थ कोण घेऊन आम्ही तसले तपस्यानी कोण भक्ती करून आम्ही मुखारसून आमगेल चरडू अंक देवाल भक्त करका आणि वी शुड डू अवर बेस्ट टू सर्व ऑल दिस ग्रेट. हरे कृष्ण. सो एनी क्वेश्चन्स कमेंट्स.